1 वाटी रवा, तुम्हाला पाहिजे तो रवा तुम्ही वापरू शकता, जाड किंवा बारीक असेल तरी चालेल. 1 वाटी साखर, 1 वाटी तूप, मनुका, बदाम, चारोळी, काजू, एक छोटं केळं. जर मोठं केळं असेल तर तुम्ही अर्ध घ्या. 1 वाटी तूप. तूप तापलं आहे, रवा घालूया. गॅस स्लो ठेवायचा आहे. रवा सतत परतून घ्यायचा आहे. स्लो गॅसवरतीच परतून घ्यायचा आहे. स्लो गॅसवर आपण 7 ते 8 मिनिटं रवा परतून घेतला आहे. काजू घालूया, मनुका, चारोळी, बदाम हे चांगलं आपण परतून घेणार आहोत. केळं घालूया. केळं चांगलं बारीक करून घेतलं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. केळं घातल्यानंतर आपण 3 ते 4 मिनिटं परतून घेतली आहे. साखर घालूया. साखर चांगलं परतून घेऊया. साखर नंतर घातली तरी चालते, दूध घातल्यानंतर, पण अगोदर साखर घातली तर शिरा चांगला होतो, खुसखुशीत, आणि चिकटपणा शिऱ्यामध्ये राहत नाही. दूध घालूया. शिरा आपण ज्या वाटीने घेतलं त्याच वाटीने आपण दूध 3 वाटी घालणार आहोत. 2 वाट्या, 3 वाट्या आपण दूध घातलं आहे. चांगलं परतून घेऊया. मंद आचेवरतीच परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटं झाकण ठेवूया. झाकण ठेवून 2 मिनिटं झाली आहे. झाकण काढूया. वेलची घालूया. प्रसादाच्या शिऱ्याला छान सुगंध सुटला आहे. 1 मिनिट आपण झाकण ठेवणार आहोत. 1 मिनिट झालं आहे. झाकण काढूया. प्रसादाचा शिरा आपला झाला आहे. गॅस बंद करूया.